जळगाव शहरातील अनेक धार्मिक स्थळांवर अनधिकृत भोंगे लावण्यात आलेले असून सकाळी 5 वाजेपासून ते रात्री उशिरापर्यंत हे भोंग्यांच्या आवाजामुळे मोठ्या प्रमाणात ध्वनी प्रदूषण होत असून तसेच जळगाव जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी अवैध धंदे सुरू असून यामुळे नागरिकांना देखील मोठा त्रास सहन करावा लागत असून त्यामुळे तातडीने विनापरवानगी अनधिकृत लावलेले भोंगे व अवैध धंद्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आज निवेदनाच्या माध्यमातून या प्रसंगी करण्यात आली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आज अप्पर पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले असून यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांची यावेळी मोठ्या संख्येने या प्रसंगी उपस्थिती होती. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महानगराध्यक्ष विनोद शिंदे, उपमहानगराध्यक्ष आशिष सपकाळे, जिल्हा संघटक राजेंद्र निकम, महानगर संघटक श्रीकृष्ण मेंगडे, महाराष्ट्र विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष योगेश पाटील, शहर उपाध्यक्ष चेतन पवार, विकन शिंपी, कुशाल ठाकूर, हरिओम सूर्यवंशी, गणेश नेरकर, साजन पाटील, महेश माळी, ऐश्वर्य सिरामे, पंकज चौधरी आदींची यावेळी उपस्थिती होती. ठिकाणी मनसेतर्फे आज निवेदन देण्यात आलंय पोलीस अधीक्षकांना. पोलीस अधीक्षकांना आज त्या जळगाव शहरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये 2 नंबरचे धंदे चालू आहेत. सट्टा, क्लब, पत्ते अशा प्रकारे जुगार अड्डे आणि काही ठिकाणी घरगुती गॅस सिलेंडरमधून रिक्षामध्ये सिलेंडरमध्ये गॅस भरला जातो. त्याच्यामुळे काही अपघात होण्याची शक्यता असतात. त्या कारणाने आज आम्ही एस पी साहेबांना भेटून निवेदन देतोय की हे सर्व अवैध धंदे बंद झाले पाहिजेत आणि रस्त्यावर जितके काही सिग्नल आहेत जळगाव शहरामध्ये ते तात्काळ चालू करण्यात यावे, जेणेकरून शाळा सुटल्यानंतर जी मुलाला मुलींना अडचण होते ती होणार नाही. अशा 2 ते 3 आमच्या समस्या आहेत, त्या समस्या सोडवण्यासाठी आज एस पी साहेबांना आम्ही निवेदन देणार आहोत. ज्या प्रकारे आमचे शहराध्यक्ष विनोदभाऊ शिंदे यांनी जे प्रकारे सांगितलं आणि आमचे शहर जिल्हाध्यक्ष जे राजेंद्र निकम साहेब यांनी जे सांगितलं त्याप्रकारे याच्यावरती जी प्रक्रिया नंतर होईल, गॅसच्या संदर्भात असेल किंवा सिग्नलच्या संदर्भात असेल किंवा त्या भोंग्यांच्या विरोधात असेल, ती भूमिका आमची निवेदन दिल्याच्या नंतर 6व्या दिवसाच्या नंतर आक्रमकतेने असेल ही प्रशासनाने दखल घ्यावी एवढीच विनंती आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना जळगाव यांच्यातर्फे आज एस पी साहेबांना आम्ही निवेदन देतो आहे. महत्त्वाचा विषय असा आहे की जळगावमध्ये भोंग्यांची पैज लागलेली आहे. धार्मिक स्थळांवरती मोठे मोठे भोंगे लावलेले सकाळी 6 वाजेपासून तर 5 वाजेपासून या भोंग्यांचा मोठमोठा आवाज होतो. हा आवाज कशासाठी दिला जातो आहे तो आम्हाला कळत नाही, कारण की सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी मध्यंतरी मोठा आवाज उचललेला होता यांच्या विरुद्ध की भोंगा बंद करावा. हा भोंगा आम्ही त्यांच्या समाजाविषयी नाही बोलत आहे आणि आमच्या समाजाविषयी नाही, बरं हा धार्मिक विषय नाही आहे की यांनी हा धार्मिक विषय पण करून ठेवला आहे की भोंगा मोठमोठ्याने. आता बघा तुम्ही शनीपेठमध्ये एक मस्जिद आहे, मस्जिदमध्ये एवढ्या मोठमोठ्याने आवाज केला जातो. त्यांनी मोठा आवाज कधी केला तर इकडचे जे मस्जिदवाले असतात हा मोठा आवाज करतात की यांच्यामध्ये अशी पैज लागलेली. पण त्यांच्या पैजमध्ये जे शिक्षण जे करतात मुलं यांचा अभ्यास जो होतो यांच्या अभ्यासावरती परिणाम होतो आहे आणि ते त्यांचा आणखी एकच वेळेस नसतात ना, वारंवार ते त्यांचा भोंग्याचा मोठमोठा आवाज केला जातो. त्याविषयी आम्ही सन्माननीय आम्ही पोलीस अधीक्षक साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे की 5 दिवसाच्या आतमध्ये हा भोंग्याचा आवाज कमी व्हायला पाहिजे, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना 6व्या दिवशी त्यांच्या मस्जिदच्या समोर त्यांचा ज्या ज्या ठिकाणी मोठा आवाज येत असेल त्या ठिकाणी आम्ही आमची हनुमान चालीसा वाजवणार आहोत. त्याला आमच्यावर कितीही गुन्हे दाखल होऊ द्या पण आम्ही हा आवाज आता आम्ही सहन करणार नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेना याच्याविषयी आवाज उचलत आहे. हॅलो गाईज, प्लीज लाईक, कॉमेंट अँड सबस्क्राईब आवर चॅनल.